मजेदार रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन वाजवण्यास विसरू नका. सांबार, तीळ, ओवा, हिरवी मिरची, जिरा पावडर, धना पावडर, कांदा, लसणाची आल्याची पेस्ट, कोबी. आता आपण कोबी किसून घेऊ. आता आपली गोबी किसून झाली आहे. ह्यात आपण कांदा, धना पावडर, जिरा पावडर, हिरवी मिरचीचा ठेचा आणि ओवा चोडून थोडा टाकू. तीळ, लसणाचा पेस्ट, कोथिंबीर, याच्यानंतर आपण याच्यात मैदा घालू. नंतर चवीनुसार मीठ टाकू आणि हे एकत्र मिक्स करून घेऊ. मैदा घेतला होता तो एका वेळेस टाकला नाही. आता भिजवल्यानंतर पूर्ण जर वाटलं तर थोडंसं टाकून द्यायचं. या मिश्रणात थोडा मैदा कमी वाटला म्हणून मी थोडा अजून मिसळवत आहे. एका पॅनमध्ये तेल घेऊन ते गरम होऊ द्या. मिश्रण चांगल्या प्रकारे मळून घ्या. आता ह्या तयार झालेल्या मिश्रणाचे भज्याच्या आकाराचे गोळे तेलात सोडा. गॅस मध्यम आचेवर ठेवून 1 मिनिटापर्यंत परतवत राहा. नंतर काढून घ्या. आपले गोबीचे पकोडे तयार झाले आहेत. ह्याच प्रकारे आपण बाकीचे पकोडे तळून घेऊ.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनलला.